नमस्कार. आज आपण ॲपल स्मूदी बनवून घेणार आहोत. कधी काही खाण्याची इच्छा नसते, तर कधी आपल्याला उपवास असतो. अशा वेळेस ॲपल स्मूदी हा बेस्ट पर्याय आहे. तर पोट देखील भरतं आणि हेल्दी आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ॲपल स्मूदी बनवण्यासाठी इथे काही फळं लागणार आहेत. तर पिकलेले चिकू 2 घेतलेले आहेत आणि सफरचंद घेतलेले आहेत. तर या दोन्हीही फळांच्या इथे आपल्याला साली काढून घ्यायच्या आहेत आणि याचे तुकडे करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी सफरचंदचे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि मग चिकूचे तुकडे यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. याची आपल्याला मिक्सरमध्ये छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यासाठी यामध्ये अर्धा कप थंड असं दूध घालून घेतलेलं आहे. आता फळांचा गोडवा तर आहे, पण आपल्याला यामध्ये आणखीन गोडवा वाढवण्यासाठी इथे मी 1 चमचा मध वापरलेला आहे. तर 1 चमचा मध पुरेसा होतो, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड देखील करू शकता. इथे तुम्ही साखरचा वापर देखील करू शकता. तर आता हे सगळं बारीक करून झालेलं एका ग्लासमध्ये आता आपण ही स्मूदी घालून घेणार आहोत. तर थोडंसं जे एक्स्ट्राचं दूध आहे ते नंतर यामध्ये घालून पुन्हा मिक्सरमध्ये आपण हे फिरवून घेतलेलं आहे. तर सर्व ही स्मूदी आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. तर फळांसोबत तुम्ही 4 ते 5 बदाम किंवा 2 ते 3 खजूर देखील घालू शकता. तर हेल्दी अशी ही ॲपल स्मूदी तयार झालेली आहे. तर याला आपण सजवून घेणार आहोत. थोडेसे यावरती आपण कट करून घेतलेले ॲपलचे तुकडे घालून घेऊया आणि सजावटीसाठी थोडासा ॲपलचा एक स्लाइस इथे लावून घेणार आहोत. तर तयार आहे थंडगार अशी ॲपल स्मूदी. तर ही ॲपल स्मूदी लहान मुलांना त्याचबरोबर वयोवृद्धांना, मोठ्यांना देखील नक्कीच आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय.